राज्य मंत्रिमंडळाची सह्याद्री अतिथीगृहावर बैठक सुरू. मुसळधार पाऊस नुकसानीवर चर्चेची शक्यता. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदतीची घोषणा होणार का याकडे लक्ष. मुंबईत आज पावसाचा येलो अलर्ट. रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारा, कोल्हापुरात रेड, तर रायगड, पुण्यासह मराठवाड्याच्या काही जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट. पुण्यातल्या शिरूरमध्ये मुसळधार पाऊस. बेल्हे जेजुरी महामार्ग पाण्याखाली. महामार्गावरची वाहतूक विस्कळीत झाल्यानं प्रवाशांचे हाल. अभिनेता आदित्य रॉय कपूरच्या घरात घुसली अज्ञात महिला. मुंबई पोलिसांकडून महिलेला अटक. मुंबई विमानतळ उडवण्याची धमकी देणारा अटकेत. पोलिसांच्या कंट्रोल रूमला आलेला फोन. साकी नाक्यातून आवळल्या आरोपीच्या मुसक्या.